तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो पावसात फिरण्यासाठी. तुम्हाला दाखवतो म्हणलं आपल्या गल्लीतलं हनुमान मंदिर. बघा मग आपल्या गल्लीतलं हनुमान मंदिर. पाऊस खूप पडला होता, रोडावर तर खूप पाणी झालं होतं. बघा मग आपल्या रोडावरचं पाणी. बाहेरून बघा मंदिराचा व्ह्यू. कसं वाटलं मंदिर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. ही जी टाकी आहे, इथून आपल्याला पिण्यासाठी पाणी येतंय. बघा मग आपल्या गल्लीतलं दुकान. बघा रेहान कसा बसलाय दुकानाजवळ. दुकानाजवळ गॅंग होती पोरांची. बघा हे भैया कसा बघतोय, अक्कू रील स्टार. हे बघा पावसात शूट करत होते पोरं गिंबल घेऊन. हे बघा आपल्या गल्लीतली शाळा. 2 पोरं चिखलात खेळत होते. मग काय आलो आपण घराकडं. बघा मग आपली गल्ली. करा मग लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.